पापाय फळ आणि चुंडे फळ घालून करी आम्ही करपसणार चुंडे फळ आम्ही देहाक चुंडे चांग पौष्टिक बंचे फळार मस्त जाण पापाय फळ इष्ट नाम उन्हें खाओ ना जलारी कूकनी चुंडे फळ गाम कलारी स्वाद विचांग चांग गुणे मिगेला गरकड चांग चुंडे फळ जलांस तेंका आणू आमका ये करी करी एक कुकर आणि एक हात घेऊन चुंडे फळ पुरो एक सण करी चुंडे फळ ತುಂಬನ್ ತಾಣು ಅರ್ಧ ತೂನು ಕತ್ತೊಕ್ಕ ಕುಕ್ಕ ಸಾಲಿ ಕಾಣು ಸನ ಕುಟ್ಟು ಕೋಮು ಸಿಂಧುಂದು ವರ್ಕ पुणेच मीठ लांदू वर्का आता हे चुंडे फळ मुंगू जलेस चुड्डूनु ताजे गुंटी ಸ್ವಲ್ಪ ಕಡ್ಕ ಸದ್ದ ಗುಂಟಿ ಕಡ್ಕ ಮುನ್ನ आता ಏನ್ ದುಲ್ಲಾರಿ ಅಂತ ಸೀಮೆತನ सर्वांके नमस्कार. आता मी डॅश व्हिडिओ चड घाले नास कळ्या त्यामुळे तिकसाणीचे आमसाणीचे गोडसाणीचे तिकसाणीचे आमसाणी गोडसाणी सर्व आमगे प्रत्येक कोंकणी खाणाचे प्रत्येक रितीन ते व्हिडिओ सगळे घाले नास हे सगळं तुम्ही चोवका आणि शेअर करूका तुम्ही फ्रेंड्स रिलेटिव्सांक कसं टांके शेअर करूका सबस्क्राईब करूका सांगा का कुकर अशी सुकू पंचून देतात आता एक पोट घेऊ सस्सम कुटोमु गॅस ऑफ कोमु ते हुनच तेलांकुची कुंक जाय सिलन कुपेंची बिर्या घालतात सिंदलेन कुंक गानो एक बज्जू कर तेरी चुंडे फळ घालून जाय तितलेंची मीठ घालून ದಂಪುನ್ ದೋಗುನು ಸನವು ಜಾರಿ ಬಜ್ಜುನ್ ತೋಕ ಉದ್ದ ಗಾಲ್ಕ ಮುನ್ನ ಎಡಕ್ಕೆ एक चाळ घालता सनव जारी छान जाऊन भाजून मिळतात याचे आता तुमगेला करी तयार एक छान सुवात असतलो तुमगेल चेडू हें करतनी जेवणाक जलारी जोर येतने लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसरू नका.